फोटो काढू हे कसा हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे डिअर प्रशांत दादा हॅपी बर्थडे टू यू May the good God bless you. May the good God bless you. Happy birthday to you. आम्ही भरवणार तुम्हाला सुरीने काढते फोटो नाही काढतोय मी व्हिडिओच घेतोय व्हिडिओ। नमस्कार, आज आमचे कोकणशाहीचे सदस्य प्रशांत रेवणकर यांचा वाढदिवस आहे। प्रशांतला माझ्या माहितीने प्रशांत मागील वर्षी देखील आपण वाढदिवस साजरा केलेला होता। आम्हा कोकणशाही टीमचं खरंच मी भाग्य समजतो ते आणि नेहमी मी ते बोलूनही दाखवतो की माझ्याबरोबर मागील वर्षी ज्यांचा मी वाढदिवस साजरा केला असे सहकाऱ्यांचा पुन्हा एकदा वाढदिवस साजरा करण्याची संधी एकूणच सद्गुरू कृपेनं मिळाली। कारण की प्रशांत, आपण कोकणशाही म्हणून काम करत असलेलं टीमवर हे जसं आपल्या ऑफिसमध्ये हसत खेळत वातावरण आहे, या वातावरणाचा परिणाम कुठेतरी त्या स्क्रीनवरती दिसतो। त्यामुळे चांगल्या बातम्या, दर्जेदार वेब न्यूज या आम्ही कोकणशाहीच्या माध्यमातून काढू शकतो। अर्थात याचं संपूर्ण श्रेय हे माझ्या या कोकणशाहीच्या टीमला आहे। कॅमेराच्या मागे आमचे अंकिता आहे। अंकिताचा देखील उद्या 11 तारीखला वाढदिवस, 12 तारीखला वाढदिवस आहे। 31 तारीखला आमच्या चिन्मयचा वाढदिवस झाला। काही कामानिमित्त आम्ही सगळेच बाहेर होतो, त्याच्यामुळे तो वाढदिवस आम्हाला साजरा करता आला नव्हता। आज दोघांचाही वाढदिवस आम्ही साजरा केलाय। आम्ही केकला प्रत्येक वेळी वाढदिवसानिमित्त एक नाव देतो, ज्याचा आपल्याला केक कापायचा आहे त्या व्यक्तीचं नाव न देता त्याच्या एखाद्या गुणांचं नाव देतो, त्यातून त्याला प्रोत्साहन भेटावा आणि तो त्याच गुणावरती कायमस्वरूपी अगदी पुढच्या वर्षीचा वाढदिवस येईपर्यंत टिकून राहावा, हा त्यामागचा उद्देश असतो। माझे दोन्ही आणि अर्थात कोकणशाहीची संपूर्ण टीम ही लॉयल आहे, निष्ठावान आहे। त्यामुळे आजच्या घडीला प्रशांत, तू खरंच एक चांगला, प्रामाणिक, निष्ठावान, विश्वासू, अभ्यासू असा एडिटर आहेस। तुला नेहमी शिकण्याची इच्छा असते आणि ती तुझी इच्छा ही नेहमी स्क्रीनच्या माध्यमातून, त्या एडिटिंगच्या माध्यमातून समोर येते। आमचा चिन्मय तर काय, चिन्मय म्हणजे मी नेहमी सांगतो, चिन्मय आमचा लाडूला बाळ आहे ते त्याचं स्मित हास्य जे हे, त्याचं हास्य नेहमी मनाला भावतं। मित्रा, तुझ्या वाढदिवसानिमित्त जे काय मागील 10 दिवसांमध्ये मला केक कापता आला नव्हता, आज इथं केक कापला, मन समाधानी झालं। कारण की या कार्यालयात प्रत्येकाचा वाढदिवस आम्ही त्याच दणक्यामध्ये, आनंदामध्ये, उत्साहात साजरा करतो। प्रत्येकाच्या पाठीवरती जी काही शक्य आहे ती कौतुकाची आम्ही थाप देतो आणि अर्थातच दोघांचाही वाढदिवस आज साजरा झालाय। मित्रांनो, पुन्हा एकदा आमचे हेदळकर सर असतील, संचिता असेल, कॅमेराच्या मागे उभी असलेली अंकिता असेल, या सर्वांच्या वतीनं, कोकणशाहीच्या सर्व दर्शकांच्या वतीनं तुला आणि चिन्मयला देखील वाढदिवसाच्या आभारभर शुभेच्छा। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।